नमस्कार. मी डॉक्टर निदान मेहता अँड्रॉइड प्रोग्रामिंगच्या दुसऱ्या लेक्चरमध्ये तुमचं स्वागत करतो. पहिल्या लेक्चरच्या एंडला मध्येच फोन आला आणि मग मी सरळ इंग्लिशमध्ये बोलायला लागलो. मग हिंदीत एंड केला. सो बिट ऑफ अ केऑस. पण आता लेक्चर 2 मध्ये मी ऍटलीस्ट कंटिन्युटी मेंटेन करायचा प्रयत्न करेन. अरे रे, पुन्हा फोन आला. एक मिनिट, घेतो तो फोन आणि परत तुमच्याशी. ओके, तर फोन झालाय आता. आता इन्स्टॉलेशन पण झालंय. यू हॅव टू क्लिक नेक्स्ट आणि मग स्टार्ट अँड्रॉइड स्टुडिओ. मी डायरेक्ट सुरू करतोय कारण आपण आता नुसतं टाइमपास करण्यापेक्षा काम केलेलं कधी चांगलं. सो वेळ लागू शकतो. आता मी आधी इन्स्टॉल केलेलं अँड्रॉइड स्टुडिओ म्हणून मला हा मेसेज येतोय. तुमच्याकडे आधीपासून इन्स्टॉल नसेल त्यामुळे तुम्हाला हा काय एरर वगैरे येणार नाही. सो आपल्याला काय प्रिव्हियस व्हर्जन वरनं इम्पोर्ट करायचं असेल तर तो ऑप्शन देतोय. डू नॉट इम्पोर्ट एनिथिंग मी क्लिक केलं सर, तर मला फ्रेश अँड्रॉइड स्टुडिओचं दिसेल. एक डिरेक्टरी पण बनलेली आहे आधीपासूनची. सो आय कॅन जस्ट सिलेक्ट अँड डिलीट दॅट डिरेक्टरी. आणि मग ती डिरेक्टरी डिलीट झाल्यावर आपण आता पुढे अँड्रॉइड स्टुडिओचं प्रोग्रामिंग करायला शिकू. सो आता हे इथे खाली पांढरी लाईन सरकते, जर का दिसत असेल तर उत्तम. आणि वेळ लागतो कधी कधी. पेशन्स. वेलकम टू अँड्रॉइड स्टुडिओ. नेक्स्ट क्लिक करा. नंतर मग स्टँडर्ड सिलेक्ट करा. थीम, आता थीम जनरली लोकांना ब्लॅक आवडते, मी व्हाईट प्रिफर करतो. सो व्हाईट थीम. आणि मग तुम्हाला डिफरंट ऑप्शन देतो. व्हेरीफाय सेटिंग किती किती किती. तर जस्ट क्लिक फिनिश. तर काही कंपोनंट्स तो डाउनलोड करेल आणि काही जीबीज मध्ये ते डाउनलोड होईल. सो ते होत राहू दे. आणि तोपर्यंत मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि डाउनलोड केल्यावर कंटिन्यू करतो.